मित्रांनो, आपल्या सर्वांचं जीनियस थिंकिंग या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉम्प्युटर, इंटरनेट याच्याशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत, ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यावरती आज आपण बोलणार आहोत। नंबर 1 आहे कॉम्प्युटर किंवा संगणक। आता यामध्ये आपल्याला कॉम्प्युटर किंवा संगणकाचे फीचर हे व्यवस्थित माहिती पाहिजे। बघा, जसं की काही बायनरी सिस्टीम असतात, त्यानंतर त्याची फ्रिक्वेन्सी असते, त्याचं स्टोरेज असतं, रॅम असतो, रोम असतो, त्याची काही प्रक्रिया असते, प्रोसेसिंग असते, या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे। त्याचबरोबर कॉम्प्युटरचे जे जनरेशन आहे ते जनरेशन कोणत्या वर्षापासून कोणत्या वर्षापर्यंत कोणती जनरेशन होती हे आपल्याला माहीतच पाहिजे, कारण सेटला यावरती प्रश्न आलेला असतो। फॉर एक्झाम्पल बघा की संगणकाची चौथी पिढी कोणत्या वर्षी अस्तित्वात आली, या पद्धतीने आपल्याला प्रश्न विचारले जातात। म्हणजे आपल्याला संगणकाची जी पिढी आहे किंवा जनरेशन आहे हे माहिती पाहिजे। त्यानंतर आहे कॉम्प्युटर किंवा संगणकाशी रिलेटेड जी प्रणाली आहे ती प्रणाली आपल्याला माहिती पाहिजे। म्हणजे जे कंट्रोल युनिट आहे ते आपल्याला माहिती पाहिजे। म्हणजे बघा, आउटपुट युनिट, इनपुट युनिट, मेमरी युनिट, त्यानंतर लॉजिक युनिट, या पद्धतीने आपल्याला माहिती पाहिजे। बघा, कधी कधी असं विचारलं जाईल की कीबोर्ड हे कोणतं डिव्हाइस आहे, इनपुट आहे, आउटपुट आहे, कोणतं आहे, तर या पद्धतीने असे प्रश्न विचारले जातात। म्हणजे आपल्याला हे डिव्हाइस माहिती पाहिजे। त्यामध्ये नंबर 1 आहे इनपुट डिव्हाइस। यामध्ये बघा कीबोर्ड, माऊस, टच स्क्रीन, डिजिटल कॅमेरा, स्कॅनर, टॅब, कोड रीडर, OMR, OCR, MICR, ATM, या पद्धतीने हे गोष्टी इनपुट डिव्हाइस आहेत। आणि आउटपुट युनिटचा जर विचार केला तर आपलं जे LCD असते किंवा LED असते ते आउटपुटमध्ये जाईल, त्यालाच मॉनिटर म्हटलं जातं। मॉनिटर, प्रिंटर, प्लॉटर, प्रोजेक्टर, साऊंड, स्पीकर हे सर्व संगणकाचे आउटपुट डिव्हाइस आहे। त्यानंतर आपल्याला कॉम्प्युटरची मेमरी ही माहिती पाहिजे। मेमरीमध्ये रोम आहे, रीड ओनली मेमरी। यामध्ये बघा, रीड ओनली मेमरीमध्ये काही हार्ड डिव्हाइस आहे, मेमरी कार्ड आहेत, फ्लॉपी आहे, CD आहे, DVD आहे, ऑडिओ टेप आहे। त्यानंतर रॅमला रँडम ॲक्सेस मेमरी असंही म्हटलं जातं। त्यानंतर आहे मित्रांनो कॉम्प्युटरची भाषा, लँग्वेज। यामध्ये आपल्यासमोर एक टेबल दिसत आहे। हा टेबल मित्रांनो तुम्ही पाठच करून ठेवायचा आहे, आणि हा जर टेबल तुम्ही पाठ जर केला तर यावरील प्रश्नाचे उत्तराला तुम्हाला पैकीचे पैकी मार्क्स मिळतात। यामध्ये बरेचसे विद्यार्थी गफलत करतात, त्यांना असं वाटतं की 1000 KB म्हणजे 1 MB, परंतु तसं नाही आहे मित्रांनो। 1024 म्हणजे 1 MB। आता बघा, यामध्ये 1 बाईट बरोबर 8 बीट, 1024 बाईट बरोबर 1 किलोबाईट, म्हणजे त्याला KB म्हटलं जातं। त्यानंतर 1024 KB किंवा किलोबाईट म्हणजे 1 मेगाबाईट म्हणजेच 1 MB। येथे बघा 1024 MB म्हणजे 1 GB, त्याला गिगाबाईट आहे असं म्हटलं जातं। आणि 1024 GB म्हणजे 1 TB किंवा टेराबाईट, आणि 1024 टेराबाईट किंवा TB म्हणजे 1 पेटाबाईट, म्हणजे त्याला PB असं म्हटलं जातं। मित्रांनो, हा चार्ट तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे। त्याचबरोबर सेट परीक्षेला मित्रांनो आपल्याला काही संक्षिप्त रूप दिलेलं जातं आणि त्याचं आपल्याला दीर्घकालीन रूप सांगायचं असतं। बघा, जसं की LAN म्हणजे लॅनचा आपल्याला लॉंग फॉर्म सांगायचा असतो। बघा, लॅनचा लॉंग फॉर्म आहे लोकल एरिया नेटवर्क। याच पद्धतीने कॉम्प्युटरशी रिलेटेड जे काही संक्षिप्त रूप आहेत हे आपल्याला माहिती पाहिजे। जसे की बघा, वॅन म्हणजे वाइल्ड एरिया नेटवर्क, याचा आपल्याला व्यवस्थित अभ्यास करायचा आहे। त्याचबरोबर बघा, हे कॉम्प्युटरशी रिलेटेड गोष्टी आपण पाहिल्यात। आता आपण इंटरनेटशी रिलेटेड काही गोष्टी पाहू। आणि इंटरनेटशी रिलेटेडमध्ये मित्रांनो आपल्याला इंटरनेटचा इतिहास हा माहितीच पाहिजे। इंटरनेटचे काही प्रोटोकॉल आहे, त्याचं संक्षिप्त रूप दिलं जातं आणि दीर्घकालीन रूप तुम्हाला सांगितलेलं जातं। म्हणजे बघा, HTTPचा लॉंग फॉर्म काय असं विचारलं जातं। त्याचा लॉंग फॉर्म आहे हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल। जसे आपण कॉम्प्युटरचे संक्षिप्त रूप आणि दीर्घकालीन रूप पाहिलं, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला इंटरनेटचे संक्षिप्त रूप, त्याचे दीर्घकालीन रूप हे आपल्याला माहिती पाहिजे। बघा, IMAP म्हणजे इंटरनेट मेसेज ॲक्सेस प्रोटोकॉल, या पद्धतीने आपल्याला हे माहिती पाहिजे।
तसेच आपल्याला इंटरनेट म्हटल्यानंतर आपल्याला वेबसाईट याच्याशी रिलेटेड हायपरलिंक किंवा वेब सर्व्हर हेही आपल्याला माहिती पाहिजे. बघा जसं की असं विचारलं जाईल www म्हणजे काय, तर ते आपल्याला माहिती पाहिजे, वर्ल्ड वाईड वेब. त्याचबरोबर जेव्हा आपण एक वेबसाईटला व्हिजिट देत असतो, बघा तुम्ही सेट असेल, नेट असेल, या वेबसाईटला जर आपण व्हिजिट दिली तर तिथं आपल्याला सुरुवात दिसते HTTP या पद्धतीने आपल्याला दिसत असतं. त्याला URL म्हटलं जातं. हे URLही आपल्याला माहिती पाहिजे, त्याचं होमपेज माहिती पाहिजे, वेब ब्राउझर आपल्याला माहिती पाहिजे, बरेचसे वेब ब्राउझर आहे तेही आपल्याला माहिती पाहिजे असते. बघा जसं की मायक्रोसॉफ्ट इंटरनेट एक्सप्लोरर हे एक ब्राउझर आहे, नेटस्कॅप नेव्हिगेटर हे ब्राउझर आहे, गुगल क्रोम हे एक ब्राउझर आहे, मोझिला फायरफॉक्स हे ब्राउझर आहे, ओपेरा मिनी हे एक ब्राउझर आहे. बऱ्याच वेळेस प्रश्न विचारला जाईल की मोझिला फायरफॉक्स हे एक ब्राउझर आहे का, किंवा खालीलपैकी कोणतं हे ब्राउझर आहे, असेही प्रश्न सेटला हे विचारले जात असतात. त्याच पद्धतीने काही पोर्टल असतात, ते पोर्टलही आपल्याला माहिती पाहिजे. बघा जसं की वेब सर्चिंग पोर्टल आहे, ई कॉमर्स पोर्टल आहे, ई लर्निंग पोर्टल आहे, गव्हर्मेंट पोर्टल आहे, हेही आपल्याला माहिती पाहिजे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं, जसं आपण मागे एक चार्ट पाहिला होता आत्ताच, तर त्याच पद्धतीने इंटरनेटचा डोमेन नेमचा एक चार्ट आहे, तोही चार्ट तुमच्या लक्षातच पाहिजे, कारण यावरतीही काही वेळेस सेटनेटला प्रश्न हे विचारले जातात. .com म्हणजेच काय, कमर्शियल म्हणजे व्यापारी संस्था या वेबसाईटचा वापर करत असतात. त्यानंतर आहे ORG म्हणजे ऑर्गनायझेशन म्हणजे सामाजिक संस्था या वापरत असतात. त्यानंतर EDU म्हणजे एज्युकेशनल शैक्षणिक संस्थासाठी ते वापरलं जातं. त्यानंतर GOV गव्हर्मेंट सरकारी संस्था, मिल म्हणजे मिलिटरी सैनिकी संस्था, INT म्हणजे इंटरनॅशनल, आणि नेटवर्क बॅकबोन नेटवर्कचा काना. या पद्धतीने आपल्याला हे डोमेन नेम हे माहिती पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला ईमेल किंवा ईमेलिंग हे गोष्टी माहिती पाहिजे. ईमेलवरतीही बऱ्याच वेळेस सेटला हे प्रश्न हे विचारले जातात. बघा जसं की पाठवणाऱ्याला काय म्हटलं जातं, त्याला प्रेषक किंवा फ्रॉम म्हटलं जातं. या पद्धतीने आपल्या ह्या गोष्टी माहिती पाहिजे. टेक्स्ट माहिती पाहिजे, ईमेल हेडर माहिती पाहिजे, ग्रीटिंग, टेक्स्ट, सिग्नेचर, याही गोष्टीचा मित्रांनो आपण अभ्यास करायला पाहिजे. त्याचबरोबर ईमेल हॅकिंग, कोणत्या पद्धतीने ईमेल हॅकिंग होतात. उदाहरणार्थ फिशिंग म्हणजे बघा जसं एखादा कोळी फिशिंग करत असतो, अगदी त्याच पद्धतीने काही हॅकर हे आपल्याला काही ईमेल पाठवून आपला ID पासवर्ड हे हॅक करत असतात, काही पैसे घेत असतात. ह्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. काही वेबसाईट आपल्याला त्याच्याबद्दल माहिती पाहिजे, जसं की फेसबुक असेल, ट्विटर असेल, ओरकुट असेल, यूट्यूब असेल. या पद्धतीने आपल्याला त्या गोष्टी माहिती पाहिजे, किंवा विकिपीडिया असेल, ब्लॉग असेल, हे आपल्याला व्यवस्थित याचा अभ्यास करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की कॉम्प्युटर असेल, इंटरनेट असेल, वेबसाईट असेल, याच्यावरती काही संक्षिप्त रूपं दिलेले असतात, आणि ते संक्षिप्त रूपाचं आपल्या दीर्घकालीन रूपं हे माहिती पाहिजे. जसं की बघा www वर्ल्ड वाईड वेबसाईट, या पद्धतीने आपल्याला कॉम्प्युटरचे, इंटरनेटचे आणि वेबसाईटचे रिलेटेड या गोष्टी माहिती पाहिजे. मित्रांनो, या पद्धतीने जास्तीत जास्त कॉम्प्युटर किंवा संगणकाचा किंवा इंटरनेटचा तुम्ही अभ्यास करा आणि जास्तीत जास्त मार्क्स मिळवा. मित्रांनो, आशा करतो आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.